खासदार ओमराजे निंबाळकरांनी ठाम भूमिका मांडलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की ईव्हीएमवर अविश्वास दाखवणं हे अयोग्य आहे असं त्यांनी म्हटलंय. ईव्हीएम मध्ये घोटाळा होत असल्याचं अनेकांनी टीका करताना म्हटलेलं होतं. मात्र या संदर्भात बोलताना ओमराजे निंबाळकरांनी ठाम भूमिका घेतली आहे. ईव्हीएम मध्ये घोटाळा होत नाही असं मत त्यांनी व्यक्त केलंय. अविश्वासामुळे मतदारांचा मतदानावरचा विश्वास उडेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मी ज्या सगळ्या काही निवडणुका लढतोय तो कशावर लढतोय? ईव्हीएम मशीनवर. मग त्याच्याबद्दलचा अविश्वास जर आपणच तयार केला तर सर्वसामान्य माणसाला काय वाटेल? माझी स्वतःची अशी भूमिका आहे की ईव्हीएम मध्ये गोळ होत नाही ह्याच्यासाठी मी 2-3 गोष्टी चेक करायला सांगितल्यात ना कार्यकर्त्यांना, की ज्यावेळेस सकाळी तुमचे मॉक पोल होणार आहेत, तुम्हाला 50 मतं टाकून दाखवणार आहेत निवडणूक जे तुमचे केंद्राध्यक्ष आहेत ते, की 50 मतं टाकलेली संबंधित चिन्हाला गेलीत का नाहीत ते जर चेक केलं आणि त्याच्यानंतर रिसेट करून जर मशीन लॉक केली तर त्यात कसं काय बदल होऊ शकतो?